नमस्कार. आज आपण हे पारंपरिक पद्धतीने कोहळ्याचे सांडगे कसे करायचे ते बघणार आहोत. खूप हटके आणि खूप वेगळी रेसिपी आहे. आमच्या कोकणामध्ये स्पेशली आमच्या मालवण या भागामध्ये हे सांडगे सर्रास केले जातात. तर बघा, हा आहे कोहळा म्हणजे बघा आपला घराच्या बाहेर जो लावला जातो नजर वगैरे लागू नये म्हणून. बऱ्याच दुकानांमध्ये बऱ्याच घरांच्या बाहेर हा टांगून ठेवला जातो. तर तो हाच कोहळा आहे. हा मी गावावरून आणलेला कोहळा आहे आणि तो पूर्णपणे तयार झालेला कोहळा आहे. तो पटकन कापता येत नाही, त्याला जरा जोर देऊन कापावं लागतं. तर असा मी कोहळा आहे तो व्यवस्थित असा फोडून घेतलेला आहे. हे बघा, कोहळा मी स्वच्छ आधी धुवून घेतलेला आहे. त्याच्यावर पूर्णपणे पांढरा असा थर असतो, तर तो सगळा असा जमेल तेवढा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि त्याला मस्त असं कट करून घ्यायचं आहे. सहज मात्र हे कट होत नाही. कट करताना आपल्याला असं थोडासा कोयत्याचा किंवा एखाद्या जड वस्तूचाच वापर करायचा आहे आणि आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, त्यातली एक जी फोड आहे ती मी घेतलेली आहे आणि आता आतून कोहळा कसा साफ करून घ्यायचा ते बघूया. हा पूर्णपणे तयार झालेला कोहळा आहे, बघू शकता तुम्ही. आपण जो भाजीवाल्यांकडे वगैरे घेतो तो एवढा तयार झालेला नसतो, पण हा मी गावावरून आणलेला आहे त्यामुळे पूर्णपणे तयार झालेला एकदम मस्त असा हा सांडग्यांसाठी एकदम परफेक्ट असा हा कोहळा आहे. तर त्याचा हा मधला जो भाग आहे ज्याच्यामध्ये सगळ्या बिया वगैरे आहेत तो सगळा भाग आपल्याला हा काढून टाकायचा आहे. खूप उत्कृष्ट आणि खूप खमंग असे चवीला याचे सांडगे लागतात. हे बघा, तर त्याचा जो मधला जो भाग आहे, बियांचा जो भाग आहे तो सगळा मी काढून टाकलेला आहे. कोहळा कसा साफ करायचा हे आता आपण बघतोय. हे बघा, जर तो बियांचा सगळा भाग मी व्यवस्थित काढून घेतलेला आहे आणि त्याला अजून मी कट दिलेला आहे, अजून छोटा केलेला आहे, कारण आपल्याला याला किसून घ्यायचा आहे. त्यामुळे याच्या ज्या फोडी आहेत त्या थोड्या छोट्या असतील तर आपल्याला किसून घेणं सोपं जाईल. हे बघा, कोहळा आतून एकदम मऊ असतो पण बाहेरून मात्र कापताना थोडासा कठीण असतो. हे बघा, तर आता आपण याला किसून घेणार आहोत. तर इथे एक मी मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यावर किसणी ठेवलेली आहे आणि हा जो कोहळा आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. किसताना पण आपल्याला थोडा जोर द्यायचा आहे, कारण हा पूर्ण तयार झालेला कोहळा आहे त्यामुळे हा किसताना पण थोडासा जड जातो. तर हे बघा, ही पूर्ण एक भेस आहे कोहळ्याची, ती मी किसून घेतलेली आहे. त्याचा वरचा जो हिरवा भाग आहे तो अजिबात आपल्याला घ्यायचा नाही आहे. हिरव्या भागाच्या खाली जेवढा गर आहे तेवढाच तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर अशाच सगळ्या ज्या भेसी आहेत तर त्या मी किसून घेतलेल्या आहेत. हे बघा, थोडासा जोर देऊन मी सगळा कोहळा आहे तो किसून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला हा एवढा कोहळ्याचा किस जो आहे तो मिळालेला आहे. किसणीला जे काही कोहळा लागलेला आहे किसलेला तो सगळा मी काढून घेतला आणि हे बघा, जेवढा आपल्याला मस्त असा तो किसणीचा सगळा किस मी काढून घेतला आणि बघू शकता तुम्ही खूप सारा किस आपल्याला भेटलेला आहे, कारण कोहळा हा परफेक्ट तयार झालेला होता, जुना कोहळा होता. त्याच्यामुळे हे बघा, भरपूर असा ह्याचा किस मला भेटलेला आहे आणि याच कोहळ्याचे सांडगे जे आहेत ते खमंग तयार होतात, रुचकर तयार होतात. आता पुढची स्टेप बघूया. तर एक भांडं घेतलं, त्याच्यावर मी ही अशी गाळणी ठेवलेली आहे किंवा मोठी अशी जाळी ठेवलेली आहे. पुरणयंत्राची जाळणी आहे ही, तर ती ठेवलेली आहे आणि त्याच्यावर मी हा सगळा किस जो आहे तो ओतून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही एखादी मोठी, तुमच्याकडे समजा एखादी टोपली वगैरे असेल तर ती पण तुम्ही इथं वापरू शकता किंवा एखादी अशी जाळी वगैरे. तर त्याच्यावर मी सगळा हा किस जो आहे तो ओतून घेतलेला आहे. आपल्याला याच्यातलं सगळं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे, पण हाताने दाबून वगैरे नाही, नॅचरली याच्यातलं सगळं पाणी जायला पाहिजे म्हणून हा फक्त त्या जाळीवर ठेवून द्यायचा. पाणी आपल्या आप याच्यातनं निघून जाईल. कोहळ्यामध्ये भरपूर पाणी असतं. हे बघा, तर त्याच्या ज्या बिया होत्या तर त्या थोड्या मी इथं वापरलेल्या. सांडग्यांमध्ये ह्या बिया खूप छान लागतात. मध्ये मध्ये जेव्हा ह्या दाताखाली येतात तेव्हा त्या खायला खूप छान लागतात, त्यामुळे थोड्या बिया पण याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि हे असंच मी ठेवून दिलेलं आहे. हे बघा, त्यातलं पाणी जे आहे ते निघून जातं आहे खाली. हे आपणच जे पाणी आहे ते हळूहळू त्या भांड्यामध्ये जमा होत राहील आणि एक रात्रभर मी हे असंच ठेवून दिलेलं, त्याच्यावर झाकण ठेवलं आणि एक रात्रभर मी असंच ठेवून दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता यातलं सगळं पाणी जे आहे ते निघालेलं आहे. जे काही थोडंसं पाणी होतं तर ते मी चाळणी वरखाली करून त्यातलं जे थोडं जे खाली पाणी राहिलं असेल ते सगळं काढून टाकलेलं आहे आणि हा नुसता जो किस आहे कोहळ्याचा तो आपल्याला भेटलेला आहे. हे बघा, ते पाणी जे आहे ते तुम्ही फेकून देऊ नका, ते तुम्ही पिऊ शकता. खूप पौष्टिक असतं ते पाणी.
तर आता याच्यामध्ये काय काय जिन्नस घालायचे ते बघूया। तर मी याच्यामध्ये 1.5 कप ही उडीद डाळीची पावडर घातलेली आहे। उडीद डाळ मी फडक्याने स्वच्छ पुसून घेतली आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेतली। तर ती इथं उडीद डाळीची पावडर 1.5 कप घातलेली आहे। 2 चमचे बेसन घातलेलं आहे, हे बघा। आणि नंतर मग याच्यामध्ये हे 2 इंच आलं आहे ते बारीक किसून घातलेलं आहे। 6 मिरच्या आहेत त्या बारीक चिरून घातलेल्या आहेत। मुठभर कोथिंबीर आहे ती बारीक चिरून घातलेली आहे। तिन्ही जिन्नसमुळे कोहळ्याची टेस्ट ही एकदम खमंग असे कोहळे आपले तयार होतात, टेस्ट खूप छान येते। तर हे सगळे जिन्नस मी याच्यामध्ये घातलेले आहेत। खूप वेगळी रेसिपी आहे ही। आणि नंतर मग मी अर्धा कप याच्यामध्ये धणा जिरा पावडर घातलेली आहे। तुम्ही जेवढी जास्त धणा जिरा पावडर घालाल ना तेवढे कोहळ्याचा हा जे सांडगे जे आहेत ते फार खमंग होणार आहेत। थोडीशी मी इथं हळद घातलेली आहे, पाव चमच्यापेक्षाही कमी। हळदीने मस्त असा सुरेख असा रंग येईल। थोडा हिंग घातलेला आहे, चव खूप छान येते हिंगामुळे। आणि नंतर मग याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे। तर हा वाळवणीचा पदार्थ आहे त्याच्यामुळे मीठ खूप घालू नका। तर इथं मी 2 छोटे चमचे इथं मी मीठ वापरलेलं आहे। तुम्ही चाकून बघू शकता, तुम्हाला जर कमी वाटलं तर थोडंसं मीठ अजून ॲड करू शकता, पण वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ जास्त घालायचं नाही आहे। 1 पाव चमच्यापेक्षाही कमी याच्यामध्ये मी बेकिंग सोडा घातलेला आहे, त्यामुळे सांडगे मस्त असे खुसखुशीत तयार होतील। आणि आता हे सगळं जे आहे ते मी छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे, हे बघा। मस्त असं सगळं एकत्र करून घ्यायचं। उडदाच्या डाळीमुळे याला जे बाइंडिंग आहे ते सांडग्यांना खूप छान येतं आणि चव पण खूप छान लागते सांडग्यांची। तर मस्त असं हे सगळं आता छान अगदी एकत्र करून घ्यायचं, हे बघा। मस्त सुरेख अगदी सांडगे तयार होतात। माझी आई ह्याच पद्धतीने सांडगे करायची, खूप अप्रतिम तयार व्हायचे, मस्तच लागायचे। हे बघा ते सगळं अगदी छान मी एकत्र करून घेतलेलं आहे। परफेक्ट सांडग्यांसाठी जसं बॅटर पाहिजे तसं आपलं परफेक्ट इथं हे तयार झालेलं आहे। आणि आता आपण याचे सांडगे घालायला घेऊया। तर हे बघा, छोट्या लिंबा एवढे मी याचे गोळे केलेले आहेत, कारण वाळल्यानंतर हे अजून लहान होणार आहेत, त्यामुळे छोट्या लिंबा एवढे मी याचे गोळे केलेले आहेत। आणि एका स्टीलच्या ताटावर मी हे ठेवून दिलेले आहेत। तुम्ही डायरेक्ट हे एखाद्या प्लास्टिकच्या कागदावर पण उन्हामध्ये सुकत घालू शकता, पण मी हे ताटामध्ये ठेवलेले आहे, ताटामध्ये एकदम सोपं जातं। तर हे असे गोळे करून घ्यायचे आहेत। खूप एकदम परफेक्ट गोल आला पाहिजे असं नाही, थोडासा उबडधोबडा आला तरी चालेल। तर असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि उन्हामध्ये हे वाळवून घ्यायचे आहेत। मस्त एकदम कडकडीत ऊन असेल तर 3 दिवसामध्ये हे सांडगे मस्त असे वाळतात। तर मस्त अगदी आतून पूर्ण वाळतील असे छान असे हे उन्हामध्ये ठेवून आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहेत। वाळल्यानंतर याची साईज छोटी होणार आहे, हे बघा। तर मस्त असे मी हे सांडगे सगळे करून घेतलेले आहेत, परफेक्ट बघू शकता तुम्ही। आणि हे मी उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत। 3 उन्हांमध्ये मी हे वाळवून घेतलेले आहेत, कडकडीत 3 उन्हं मी लावलेली आहेत। आणि हे बघा वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता सांडग्यांची साईज छोटी झालेली आहे आणि परफेक्ट असे हे आपले आता सांडगे तयार झालेले आहेत। मस्त चवीला खूप अप्रतिम लागतात आणि हे पौष्टिक पण आहे। कोहळा जो असतो तो तब्येतीला खूप छान असतो, त्यामुळे हे सांडगे आपले पौष्टिक असे सांडगे तयार झालेले आहेत। बघू शकता तुम्ही किती मस्त असा सांडगा तयार झालेला आहे, परफेक्ट। त्या बिया पण कशी छान दिसत आहेत या सांडग्यांमध्ये, मध्ये मध्ये ह्या बिया खूप छान दिसतात आणि खाताना पण याची चव खूप छान लागते। तर आता हे तळायचे कसे ते बघूया। तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि नंतर हे सांडगे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत, हे बघा। आणि जेवणासोबत हे सांडगे आपण घेऊ शकतो, खूप छान लागतात। विशेष करून जर वरण भात, डाळ भात असं जेवण असेल आणि त्याच्यासोबत जर तुम्ही हे सांडगे घेतलेत खायला तर खूप अप्रतिम जेवण लागतं। जेवणाची चव जी आहे ती दुप्पट वाढते। तर ह्या तळलेल्या सांडग्यांपासून याची आमटी पण बनवतात, तर ती पण रेसिपी मी तुमच्याशी नक्की शेअर करेन। तर असे हे तळून घ्यायचे, खूप तळताना मात्र गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि मस्त असे हे मस्त ब्राउनिश रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, हे बघा। म्हणजे ते आतपर्यंत मस्त असे तळले जातील। तर मस्त अलटवट पलटवत आपल्याला हे मस्त असे ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला छान हे तळून घ्यायचे आहे, हे बघा। परफेक्ट सांडगे तळून झालेले आहेत, एकदम परफेक्ट बघू शकता तुम्ही। मस्त असे सांडगे जे आहेत ते तळून झालेले आहेत, खाण्यासाठी आता हे सांडगे रेडी आहेत।
तर हे बघा मस्त असे सांडगे तळून झालेले आहेत। तुम्ही हे एक एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता। तळल्यानंतर मस्त एकदम 15 ते 20 दिवस आरामात राहतात। जेव्हा मध्ये मध्ये तुम्ही जेवणासोबत हे ते काढून खाऊ शकता। एकदम अप्रतिम चवीचे आहेत। चव तर विचारूच नका, तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला हे नक्की आवडेल। तुम्ही दर मे महिन्यामध्ये किंवा उन्हाच्या दिवसात ही रेसिपी नक्की ट्राय कराल। तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।